ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ. हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील खनिज वाहतुकीवरून आता राजकीय वातावरण चांगलंच तापू लागलंय. कुडाळ तालुक्यातील झाराप रेल्वे स्थानकावरून होणाऱ्या मायनिंग वाहतुकीवरती माजी आमदार वैभव नाईक यांनी मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. झाराप रेल्वे स्टेशनवर सध्या सुरू असलेल्या मायनिंगचा काळाबाजार हा काही मायनिंग माफियाकडून चालवला जात असल्याचा थेट आरोप माजी आमदार वैभव नाईक यांनी केला आहे. हे मायनिंग अधिकृत नसून नाडाळी MIDC मधून आणलेलं खनिज असल्याचा खळबळजनक आरोप त्यांनी केला आहे. पाहूयात. झाराप रेल्वे स्टेशन येथे सध्या मायनिंगचा स्टॉक काही मायनिंग माफियाने मांडलेला आहे आणि ही मायनिंग खरं तर आज सर्वपक्षीय लोकांनी जी आडारी MIDCतनं चोरून मायनिंग काढलेली आहे तो आहे असं माझं म्हणणं आहे. खरं तर रेल्वे प्रशासन आणि महसूल विभाग ह्याकडे पूर्णपणे डोळेझाक करत आहे. जी मायनिंगची वाहतूक आता झाराप स्टेशनवरून होते त्याचे कुठलेही पास नाहीत असं तिथल्या नागरिकांनी माझ्याकडे तक्रार केलेली आहे आणि मी महसूल विभागाकडे आणि रेल्वे प्रशासनाकडे सुद्धा आपल्या माध्यमातून तक्रार करणार आहे. कारण हे पास नसताना ही मायनिंगची लूटमार होत आहे, शासनाची फसवणूक होत आहे आणि माझं म्हणणं आहे की काही पास हे काही ठिकाणचे मायनिंगचे असतात परंतु माल हा सगळा आडाळी MIDCचा आहे आणि त्यांच्या पाठीशी कोण आहेत याचं प्रशासनाने शोध घेतला पाहिजे आणि त्यांच्यावर दंड आकारला पाहिजे.